फादर नेम नाव का फादर नेम आजोबा. कोण आजोबा. आणि मदर नेम मदर नेम आई. विवो पोरा चल्ली काय नंदनची तयारी चालू नाही. तयारीत नाही. श्री एम ई श्रीम म्हणजे सारखा. एच आय सगळ्या हिन म्हणजे टेकडी. बी आर डबल ई झेड एन ई डी. अरे वाटेत तरी बघा पुढे मग अभ्यास करा. आज अभ्यासा की आज शाळेत अभ्यास घेणार आहोत. एच यू एन डी आर ई डी 100. एच ओ यू टी शाऊट म्हणजे ओरडणे. एस टी यू पी आर पावटेने बघा. ए एल हा, हे खाली बघा. शान बघ खाली. म्हणजे मूर्ख. घराकडे अभ्यास नाही करत रे. मग आता आज परीक्षा. हो आमची बाकी काय नाही पडशा खाली पुस्तक वाचता. कितवी कस रे तू. मी चौथी तर आणि यो गौरे खात मारा. तिसरीत. यो तिसरी. आणि तू मी चौथी. आणि तुझं नाव काय. इथं मग माझा तेवढा आहे. हा त्याचं नाव आता काय? किती वाजता शाळा रे. हा किती वाजता शाळा. 10:15. आता किती वाजले. 9 वाजले. नाही वाजले. चला ऑल द बेस्ट. अरे माझी ह्याची तयारी नाही झाली ती अजून. कामी लेट पाठवता होय ना. ह्यो खेळत नाही मस्ती नाही करत. हे मस्ती करणार. हो तेव्हा अभ्यास हातात बघ. अभ्यास बघ त्याचा. अभ्यास झालो मग तुझो चालो कालचो पाठी काय. हे दाखव काय दाखव. वजाबाकी पण येतात तुका. तू काय करतेल. थांब वजाबाकी येतात ती. 9 वजा 4 किती. हय बघ अभ्यासाचा विषय नाही त्याच्याकडे ना. माका माहिती होत तुका विचारतोय आता 9 वजा 4 किती. 9. भारी आहे तू हुशार आहे. मग तू वाटला सकाळी 4 थांब तू. आणि 8 वजा 5 किती. 3. एका घे व्हिडिओत. एका खराच व्हिडिओत घे. हा. यो भारी या. हो आता ह्यो व्हिडिओ बाबा 10 वजा 7. 10 वजा 7 7. अरे याचे कपडे नाही घातलेले. 10 वजा 7. तू काय हे काय विचार पहिलो. ए थांब तू थोडेच राह. तुझी जाम मोठा थांब अभ्यास. हा थांब ते काय विचार. आणि एकाच धरलं ती. ए तुम्ही ते लाड केलास त्याचा अभ्यास शिकवलास त्या का. तू तर अभ्यास केलाच नाही. त्याका तरी शिकव. वाजले बघ किती. त्या मावशीमुळे तू मागे राहणार समजलं. एक अभ्यास येत नाही. मग अभ्यास शिकव ना ते का. हे बघ एका पटापट गेला. इंग्लिश म्हणतो. तोंडात पाणी लावू जा. ह्यांच्यावर रावशी तर घोळ घालीत रावशी. हे घे पाठी तुझी. कोणा सांगतो नंदनला सांगतो. तुका व्हिडिओत घेणार आता पुढच्या व्हिडिओत. ये मावशी तयारी चांगली करता की आऊस. हा करून ठेवायची. आऊस तयारी चांगली करता की मावशी. मम्मा मम्मा ते पुस्तकाचं नाव खराब केलंय. पुष्पा हिला तकडनं तयारी करू. मम्माचं नाव. मम्मा नाही मम्मा तकडे या. काय भारी हात मिळवतो. तू हात मिळव पटकन आधी. काय तूच घाल रे. 50 नाही एक गेलो किती रवले. 49. तुका माहिती आहे ना चैतन्याचा माहिती आहे तुका. नाही. 32 जुना किती 16 32 64 एवढा पाठ दैबाई चांगले आहे. काय म्हणत ह्यो खया मग. हो पेंटीचा बक्का लावून गेलो. फादर नाव का फादर नेम आजोबा. हो आजोबा. आणि मदर नेम मदर नेम आई. नमस्कार मित्रांनो. तर आता मी आणि बाबू चाललो आहोत बावकरवाडीत. बाजूलाच जी वाडी आहे तिथे रस्त्याचं काम चालू आहे. आणि वाडीतली सगळी मंडळी तिथे काम करत आहेत. श्रमदान करत आहेत वाडीत. म्हणजे रस्त्यासाठी जो निधी आलेला त्यात फक्त रस्त्याचं जे सामान आहे तेच एवढं आलेलं. आणि बाकी वाडीतलीच मंडळी श्रमदान करत आहेत.
ते आपण आता बघायला चाललो आहे. आणि किती आहेत रे लोक, सगळ्या प्रत्येक घरातलं एक एक, प्रत्येक घरातून कोणी ना कोणी आला आहे तिथे श्रमदान करायला आणि ते रस्त्याचं काम पूर्ण करत आहेत. आपण बघूया ते. हे याचा बघ बाबा, अरे हो आता सोडणारच नाहीत. अरे तो डास बीस मारता डायरेक्ट. हो चावत नाही तू, दांडक्या घेऊन मी पटशीर टाकून काढ. अरे अरे याचा बघ काय, लवकर आता बाबूला काठी काढू. काठी काढलंस तर माझा आवाज येतो तू. इथे रस्त्याचं काम चालू आहे. रस्त्याचं म्हणजे गडगो घालतात की ह्यो रस्तो पण तयार करणार आहोत. नाना काय, हां देखो नाना पण आपले आहेत इथे. पोपळीवर चढणारे पिकावाल्याची चांगली. हा आता डांबरीकरण करणार आहेत रस्ता. हे सगळं गावातल्याच लोकांनी केलेलं आहे, म्हणजे या वाडीतल्याच लोकांनी. आपल्या वाडीत रस्ता यावा म्हणून हे चाललेले त्यांचे प्रयत्न आहेत. सरकारवर पूर्ण डिपेंड नाही आहेत. सरकारकडून जेवढी मदत मिळाली आहे त्यात आपला स्वतःचा हातभार लावून त्यांनी हे रस्त्याचं काम केलं आहे. स्वतःची कामं थोडीफार बाजूला ठेवून ते करतायत. असंच प्रत्येक वाडीत प्रत्येक गावात असं झालं तर कोकणातले बऱ्यापैकी रस्ते आमचे तयार होतील. जे अजून अर्धवट राहिले आहेत किंवा दुरावस्था झाली आहे या रस्त्यांची, ती तयार होतील. किती दिवसापासून करतात? सगळ्यांनी हातात धोंडे घ्यावा म्हणजे युट्यूबवर जाय. मग तुमच्या ग्रामपंचायतीकडनं फक्त चिरे दिले, चिरे आणि सिमेंट. मग ह्या कोणाचा? स्वतः सगळं श्रमदान. श्रमदान हा, पण बाकी सामान सामान पण तुमचंच. हा हे म्हणतात आमका श्रमदान, मका काय माहिती. काही एक नाही पंचायती. हा मुंबईवाल्यांनी पाठवल्याने हजार चिरे. हा मुंबईवाले म्हणाले तुम्ही इथे गावची आहात म्हणून श्रमदान करा. अच्छा, म्हणजे मुंबईवाले तुमचे जे आहेत त्यांनी पैसे जमा करा नाही. म्हणजे हजार नाही काय जमात तेवढे. मुंबईवाले आम्ही कामात जातात, तुम्ही श्रमदान करा. चांगला एवढाच सहकार्य. म्हणजे त्यांची वाट बघित बसलं असतं तर राहुलं असतं. ते होऊ शकत नाही. आपला कसा चालला थोडीशी हिंदीकरण पण. बोल डांबरीकरण कोण करणार? काय घेऊन येईल ग्रामपंचायतीकडे आहे डांबरीकरणाचा. आता पंचायतीत नानांचं हयो काम भारी असतं. हा ना, हयो काम जोरात असतं तुमचा. रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत की दिवसभर? किती दिवस लागतील माझं तुमका? म्हणजे आता आम्ही ठरवलेलं काय उद्या तो एक दिवस, बाकी सगळे सणासुदाच्या दिवसात करायचं. दिवस असतील तर तुमची कामावर बाजू राहतो त्याच्यात. काम चालू करू आम्ही काम चालू करणार. उद्या परवा करतो. मी मारी बाबल्याचा टॉम आहे तो.
आणखी तुका उंची जो होय असलं तरी यावं बघ. म्हणून सांगले बाकीचे आमचे 10 जण ते मग सिमेंट कांदे मारू घेणार. प्रत्येक कामं दिलेली आहेत. प्रत्येका कामा दिलेली आहे. चहा वाटप, नाश्ता वाटप, पान सुपारी, प्रत्येकाक वेगवेगळी कामं दिलेली आहे. 45 वाले कोणच नाही. काय काय ठराविक जणच 45 वाले हां झोपले होते. ते बरोबर चालाव की नाही. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं वाडीतली सगळी मंडळी मिळून काम करतायत रस्त्याचं. त्यांच्याच घरातले जे मुंबईत स्थायिक आहेत त्या साखरमानांनी सगळे पैसे काढून हे सगळं सामान आणलं आहे. आणि बाकी श्रमदान ही गावात जी लोकं राहत आहेत तिने श्रमदान केलं आहे. असं सगळं मिळून हे काम पूर्ण करतात. असे घामा बघ काळो घालत किती नको. बाईक दाखवा बाईक काय वाया पापड देव पापड नको. तर काय बाईक दाखव व्हिडिओ काय कुरकुरे देव कुरकुराचं जेवढं बाईक पाठी बाईक दाखवता व्हिडिओ बाईक दाखवता बरा केल्या ह्यो कोकटा होतो तर बघणार आता बाई. आणि हेच करतो का रे घरी अभ्यास नाही करत ते. देते गप्प राहावा हो तुम्ही. मग आता कपडे काढ ना. कपडे नाही होत हो. नाही हो, माझे. गप्प रडायचा ते घामा ते मंगच करतात. जा दोन्ही जा